ओम नमः शिवाय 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 ओम हौं जूं सः ओम भूर्भुवः स्वः ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ओम स्वः भुव भू ओम सः जूं हौं ओम ओम नमः शिवाय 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 ओम श्री शिवलीलामृत अध्याय 6वा श्री गणेशाय नमः जय जय मदनांतक मनमोहना मद मत्सर कानन दहना हे भव भय पाश निकृंतना भवानी रंजना भयहारका हिमाद्री जामाता गंगाधरा सिंधूरे वदन जनका कर्पूर गौरा पद्मनाभ मनरंजना त्रिपुरहरा त्रिदोष शमना त्रिभुवनेशा नीलग्रीवा सुहास्य वदना नंदीवाहना अंधकमर्दना गजांतका दक्ष ऋतू दलना दानव दमना दयानिधे अमित भक्त प्रियकरा ताटिकांतक पूज्य त्रितापहरा तुझे गुण वर्णावया दशशत वक्त्रा शक्ती नव्हेची सर्वथा नित्य शांत निर्विकल्प निरंजना आशा पाश रहित विरक्त पूर्णा निज भक्त पाश विमोचना जन्म मरणा मोचक जो जे विषय कामना युक्त तुझ स्वामी अनन्य भजक त्यासी पुरवीसी विषय पदार्थ जे जे इच्छित सर्वही स कामासी कामना पुरवून तू निज ध्यानी लाविसी मन तेची परम विरक्त होऊन पद निर्वाण पावती सोमवार शिवरात्री प्रदोष आचरता तरले असंख्य स्त्री पुरुष येची विषयी कथा निर्दोष सूत सांगे शौनकादिका आर्यावर्त देश पवित्र तेथीचा चित्रवर्मा नाम नृपवर जैसे पूर्वी नल हरिश्चंद्र तैसा पुण्यशील प्रतापी जैसा जनक रक्षी बाळ स्नेहाळ तैसा गो विप्र पाळक नृपाळ दुष्ट दुर्जन शत्रू खळ त्यासी काळ दंडावया प्रयत्नाविषयी जैसा भगीरथ बळासी उपमिजे वायुसुत समर भूमीस भार्गव अजित विरोचनात्मज दानाविषयी शिव आणि श्रीधर त्यांच्या भक्तीस तत्पर त्यास झाले बहुत पुत्र पितया तुल्य प्रतापी बहुत नवस करिता पंचवदना एक कन्या झाली शुभानना सुलोचना नैषध अंगना उपमेस तिच्या न पुरती तारका रिजनक शत्रुप्रिया वृत्रारी शत्रुजनक जाया उपमा देता द्विजराज भार्या बहुत वाटती हळूवट ते अपर प्रतिमा भार्गवीची उपमा असाजे हैमवतीची की द्रुहीण जाया पुत्री मित्राची उपमा साच द्यावी ती ते कलंक रहित रोहिणी धव तैसा मुख शशी अभिनव त्रैलोक्य सौंदर्य गाळूनी सर्व ओतिली वाटे कमलोद्भवे तिच्या जन्मकाळी द्विज सर्व जातक वर्णिती अभिनव चित्रवर्मा रायासी अपूर्व सुख वाटले बहुतची एक द्विज बोले सत्यवाणी ही होईल पृथ्वीची स्वामिनी 10 सहस्त्रे वर्षे कामिनी राज्य करील अवनीची ऐकता तोषला राव बहुत द्विजास धन वस्त्रे अलंकार देत ज्याने जे मागितले ते पुरवीत नाही नेदी न म्हणेची तिचे नाम सीमंतिनी सीमा स्वरूपाची झाली तेथुनी लावण्य गंगा चातुर्य खाणी शारदे ऐसी जाणीजे राव संतोषे कोंदला बहुत तो अमृतात विषबिंदू पडत तैसा एक पंडित भविष्यार्थ बोलिला 14वे वर्षी सीमंतिनीसी वैधव्य येईल निश्चयसी ऐसे ऐकता राव मानसी उद्विग्न बहुत जाहला वाटे वज्र पडिले अंगावरी की सौदामिनी कोसळली शिरी किंवा काळी जी घातली सुरी तैसे झाले रायासी
पुढती बोले तो ब्राह्मण राया, शिवदये करून होईल सौभाग्यवर्धन. सत्य सत्य त्रिवाचा विप्रसदना गेले सवेग, रायासी लागला चिंता रोग. तव ती शुभांगी उद्वेग, रहित उपवर जाहली. सकळ कळा प्रवीण चातुर्य खाणीचे दिव्यरत्न, तिचे ऐकता सुस्वर गायन. तिचे ऐकता सुस्वर गायन, धरिती मौन कोकिळा. अंगीचा सुवास पाहून कस्तुरी मृग घेती रान. पितयास आवडे प्राणाहून पाहता नयन न धाती. वदन पाहुनी रतिपती लज्जित, कटी देखोनी हरी वदन न दाखवित. गमन देखोनी लपत मराळ मानस सरोवरी. क्षण एक चाले गजगती, देखोनी शंकला करीपती. कुरळ केश देखोनी भ्रमर पंक्ती, रुंजी घालिती सुवासा. कमळ मृग मीन खंजन, लज्जित देखोनी जिचे नयन. वेणीची आकृती पाहून भुजंग विवरी दडाले. या वृक्षावरुनी त्या वृक्षी देख, शूक पळती पाहता नासिक. बिंब फळे अति सुरेख, लज्जित धर देखता. पक्व डाळिंब बीज सुरंग बहुत, त्यास लाजविती जिचे दंत. कूच देखोनी कमंडलू शंकित, स्वरूप अद्भुत वर्णू किती. तनूचा सुवास अत्यंत, जाय 10 योजन पर्यंत. सूर्य प्रभा सम कांती भासत, शशी सम मनोरमा. झाली असता उपवर तिच्या पद्मिनी सख्या सुंदर. किन्नर कन्या मनोहर, गायन करीती तिजपाशी. त्यांच्या मुखे करोनी वार्ता ऐके सीमंतिनी. 14 वर्षी आपणा लागुनी वैधव्य कथिले ऋषीने. परम संताप पावली ते समयी, याज्ञवल्क्याची स्त्री मैत्रेयी. तिचे पाय धरुनी लवलाही, पुसे सद्गद होबोनिया. सौभाग्य वर्धन व्रत माये कोणते सांग त्वरित. कोणते पूजू दैवत, कोणत्या गुरुसी शरण जाऊ. सांगितला सकळ वृत्तांत, 14व्या वर्षी वैधव्य यथार्थ. मग मैत्रेयी बोलत धरी व्रत सोमवार. सांगे शिव मंत्र पंचाक्षरी, तांत्रिक क्रिया सर्व श्रुत करी. निशी झाली या पूजावा त्रिपुरारी, षोडशोपचारे सप्रेम. म्हणे तुझ दुःख झाले तरी जरी प्राप्त, तरी न सोडी हे व्रत. ब्राह्मण भोजन दाम्पत्य बहुत, पूजी माय अत्यादरे. पडिले दुःखाचे पर्वत, तरी टाकू नको हे व्रत. उबग न धरी मनात, बोल न ठेवी व्रताते. त्यावरी नैषध राज नळ जाण, त्याचा पुत्र इंद्रसेन. त्याचा तनय चित्रांगद सुजाण, केवळ मदन दुसरा. 64 कळायुक्त, जैसा पितामहा नळ विख्यात. सर्व लक्षणी दिसे मंडित, चित्रांगद तैसाची. कुंभिनी शोधिली समग्र, परी त्याहुनी नाही सुंदर. तो 30 योजिला वर, राशी नक्षत्र पाहुनी. इकडे सीमंतिनी आचरे व्रत, सांगितल्या हुनी विशेष करीत. 8 दिवसा 11 शत, दाम्पत्ये पूजित वस्त्रालंकारे. आणि काही ब्राह्मण भोजन, आल्या अतिथा देत अन्न. सांग करी शिवपूजन, जागरण सोमनिशी. पंचसूत्री शिवलिंग, मणिमय शिवसदन सुरंग. कोण एक न्यून प्रसंग न घडे सीमंतिनी पासुनी. शिवास अभिषेकिता पाप संहार, शिवपूजने साम्राज्य अपार. गंधाक्षदा माला परिकर, सौभाग्यवर्धन त्या करिता. शिवा पुढे धूप जाळिता बहुवस, तेणे अंग होय सुवास. दीप चालविता वंश वर्धमान होय पै. आणि कही दीपाचा गुण, कांती विशेष आयुष्य वर्धन. नैवेद्य भाग्य पूर्ण वर्धमान, लक्ष्मी होय. तांबूल दान यथार्थ, सिद्धचारी पुरुषार्थ. नमस्कारे आरोग्य होत, प्रदक्षिणे भ्रम नासे. जपे साधे महासिद्धी, होम हवने होय कोश वृद्धी. कीर्तन करिता कृपानिधी. सांब ठाके उभा पुढे, ध्याने होय महाज्ञान. श्रवणे आधी व्याधी हरण, नृत्य करिता जन्म मरण. दुर्जटी दूर करीतसे, तंत वितंत घन सुस्वर. शिव प्रीत्यर्थ करिता वाद्य समग्र.
तेणे कंठ सुरस कीर्ती अपार, रत्नदाने नेत्र दिव्य होती. एवं सर्व अलंकार वाहता, सर्व ठाई जय लाभ तत्वता. ब्राह्मण भोजन करिता, वणिले सर्व प्राप्त होय. मैत्रेयीने पूर्वी व्रत, सीमंतिनीसी सांगितले समस्त. त्याहुनी ते विशेष आचरण, शिव पूजित आदरे. त्यावरी नैषधाचा पौत्र, चित्रांगद नामे गुणगंभीर. त्यासी आणोनिया सादर, सीमंतिनी दिधली. 4 दिवस पर्यंत सोहळा झाला तो अद्भुत. तो वर्णिता ग्रंथ यथार्थ, पसरेल समुद्रा ऐसा. सहस्त्र अर्बुदे धन जाणा, राये दिधली वर दक्षिणा. वस्त्रे अलंकार नवरत्ना, गणना कोणा न करवे. अश्वशाळा गजशाळा, रत्नखचित याने विशाळा. चित्रशाळा नृत्यशाळा, आंदण दिधले जामाता. 4 दिवस पर्यंत 4 वर्ण केले तृप्त. विप्रा दक्षिणा दिधली अपरिमित, नेता द्विज कंटाळी ती. आश्रमा धन नेता ब्राह्मण, वाटेस टाकीती न नेववे म्हणून. याचकामुखी हेची वचन, पुरे किती न्यावे. रायाचा औदार्य कृशान, दारिद्र्य रान टाकिले जाळून. दुराशा दुष्कंटकवन, दग्ध झाले मुळीहुनी. धन मेघ वर्षता पार, दारिद्र्य धुरोळा बैसला समग्र. याचक तृप्ती तृणांकुर, टवटवीत विरूढले. असो नैषध पुरीचे जन, पाहती सीमंतिनीचे वदन. इंदुकळा 16 चिरून, द्विज ओतिले 32. कलंक काढून निशेष, द्विज संधी भरल्या राजस. मुखीचे निघता श्वासोच्छ्वास, सुगंध राज तोची वाटे. जलज मुखी जलज कंठ, जलज माला तेज वरिष्ठ. जलज निंब पत्रे करूनी, एकवट ओवाळूनी टाकीती शशीमुखा. असो साडे झाली या पूर्ण, नैषध देशा गेला इंद्रसेन. सकळ वऱ्हाडी अनुदीन, सौंदर्य वर्णिती सीमंतिनीचे. विजयादशमी दीपावळी लक्षून, जामात राहविला माने करून. किती एक दिवस घेतला ठेवून, चित्रवर्मा राजेंद्रे. जैसा श्रीरंग आणि इंदिरा, तैसा जोडा दिसे साजिरा. नाना उपचार वधू वरा, समयोचित करी बहु. कोणे एके दिवशी चित्रांगद, सवे घेऊनी सेवक वृंद. धुरंधर सेना अगाध, जात मृग ये लागुनी. वनी खेळता श्रमला फार, धर्म आला तप्त शरीर. घर्म आला तप्त शरीर. जाणोनी नौका सुंदर, यमुना डोही घातली. त्यात मुख्य सेवक घेऊन, बैसला चित्रांगद गुण निधान. आवले अवलोकी ती चहूकडून, कौतुक भाषण करिता ती. कौतुके भाषण करिता ती. कृतांत भगिनीचे उदक, कृष्णवर्ण भयानक. त्या उदकाचा अंत सम्यक, कधी कोणी न घेतला. तो प्रभंजन सुटला अद्भुत, नौका तेथे डळमळीत. आवले आक्रोशे बोलत, नौका बुडाली म्हणोन्या. भयभीत झाले समस्त, नौका बुडाली अकस्मात. एकची वर्तला आकांत, नाही अंत महाशब्दा. तिरी सेना होती अपार, तिच्या दुःखासी नाही पार. चित्रांगदाचे पाठी राखे, वीर आकांत करीती एकसरे. सेवक धाविती हाक फोडीत, चित्रवर्म्यासी जाणवीती मात. राव वक्षस्थळ बडवीत, चरणी धावत यमुना तिरी. शिबिके माझी बैसोनी माते समवेत, सीमंतिनी धावत आली तेच क्षणी. पडती धरणी सर्वही, दुःखार्णवी पडली एकसरी. तेथे कोणासी कोण सावरी, सीमंतिनी पडली अवनीवरी. फिता सावरी तियेसी. माता धावनी उठा उठी, कन्येच्या गळा घाली मिठी. शोक करी तेने सृष्टी, आकांत एकची वर्तला. सीमंतिनीचा शोक ऐकोनी डळमळू लागली कुंभिणी. मेदिनी वसनाचे पाणी, तप्त झाले एकसरे. पशुपक्षी वनचरे समस्त, वृक्ष गुल्मलता पर्वत. त्यासही शोक अत्यंत, सीमंतिनीसी पाहता. शोके मूर्छना येऊनी, निश्चेष्टित पडली सीमंतिनी. तो इंद्र सेना सहित गृहिणी आली वार्ता ऐकोनिया. अवघी झाली एकत्र, दुःखार्णवाचा न लागे पार. स्नुषे ते देखोनी श्वसूर, शोकाग्नीने कवळीला.
चित्रांगदाची माता पडली क्षिती, तिचे नाम लावण्यवती, सकळ स्त्रिया सावरीती, नाही मिती शोकासी. मृत्तिका घेऊनी हस्तकी, लावण्यवती घाली मुखी, म्हणे गहन पूर्व कर्म की, शोक झाला यथार्थ. माझा एकुलता एक बाळ चित्रांगद, परम स्नेहाळ, पूर्व पापाचे फळ कालिंदी काळ झाली आम्हा. माझी अंधाची काठी पाही, कोणे बुडविली यमुना डोही, मज अनाथाची गाठी पाही, कोणे सोडिली निर्दये. माझा दावा गे राजहंस, कोणे नेले गे माझे पाडस, माझा चित्रांगद डोळस, कोणे चोरून नेला गे. म्हणे म्या पूर्वी काय केले, प्रदोष व्रत मध्येची टाकिले, की शिवरात्रीस अन्न घेतले, की व्रत मोडिले सोमवार, की रमाधव उमाधव यात केला भेदभाव, की हरिहर कीर्तन गौरव कथारंग उच्छेदिला, की पंक्ती भेद केला निशेष, की संत महंता लाविला दोष, की परधनाचा अभिलाष केला पूर्वी म्या वाटे, की दान देते म्हणवून ब्राह्मणासी चाळविले बहुत दिन, की दाता देता दान केले विघ्न म्या पूर्वी. कोणाच्या मुखीचा घास काढिला, की गुरुद्रोह पूर्वी मज घडला, की पात्री ब्राह्मण बैसला तो बाहेर घातला उठवूनी, की कुरंगी पाडसा बिघडविले, की परिव्राजका प्रति निंदिले, तरी ऐसे निधान गेले त्याच दोषास्तव वाटे. असो प्रधान वर्गी सावरुनी सह परिवारे, चित्रवर्मा सीमंतिनी स्वनगरासी नेवोनी निज सदनी राहविली. इंद्रसेन लावण्यवती शोके संतप्त नगरा जाती, तव दायाद येऊनी पापमती राज्य सर्व घेतले. मग इंद्रसेन लावण्यवती देशांतरा पळोनी जाती, तेथोनीही शत्रू धरून आणि ती बंदी घालिती दृढ तेव्हा. इकडे सीमंतिनी व्रत न सोडी अत्यादरे करीत, एकादश शत दाम्पत्य पूजी संयुक्त विधीने. सर्व ही भोग वर्जूनी जाण, यामिनी दिनी नित्य करी शिवस्मरण. 3 वर्षे झाली पूर्ण यावरी वर्तमान ऐका पुढे. इकडे चित्रांगद यमुनेत बुडाला, नागकन्यांनी पाताळी नेला, नागभुवनीची पाहता लीला. तटस्थ झाला राजपुत्र, दिव्य नारी देखिल्या नागिणी, पद्मिनी हस्तिनी चित्रिणी, शंखिणी अति चतुर भामिनी, सुवास अंगी ज्याचिया. ज्यांच्या पदनखी निरंतर गुंजारव करीती भ्रमण जयांचा, देखता वदन चंद्र तपस्वी चकोर वेधले. नवरत्नांचे खडे पसरले तेथे चहूकडे, स्वर्ग सुखाहुनी आवडे पाताळ भुवन पाहता. तक्षक नागराज प्रसिद्ध त्यापुढे उभा केला चित्रांगद, साष्टांग नमित सद्गद होवोनी स्तुती करीतसे. निर्भय तेथे राजसूत तक्षक वर्तमान पुसत, जे जे वर्तले समस्त केले श्रुत चित्रांगदे. मागुती नागराज झाला बोलता, तुम्ही कोण्या दैवतासी भजता, यावरी शिव महिमा तत्वता झाला वर्णिता चित्रांगद. प्रकृती पुरुष दोघे जणे, निर्मिली इच्छा मात्रे जेणे, अनंत ब्रह्मांडे प्रीतीने रचियेली हेळा मात्रे. इच्छा परतता जाण अनंत ब्रह्मांडे टाकी मोडून, प्रकृती पुरुषात होती लीन पंचभूते तत्वांसहित. मग दोघे एक प्रीती, आदी पुरुषा माझी सामावती, तो सदाशिव निश्चिती आम्ही भजतो तयाते. ज्याच्या मायेपासून झाले हे त्रिमूर्ती त्रिगुण, त्या सत्वांशे करून विष्णू जेणे निर्मिला. रजांशे केले विरंचीस, तमांशे रुद्र तामस, तो शिव पुराण पुरुष आम्ही भजतो सर्वदा. पाताळ अंतरिक्ष दश दिशा त्रिभुवन, पंचतत्व सरिता मेदिनी वसन, भस्म लोष्ट अष्टधातू व्यापून उरला तो शिव भजतो आम्ही. अष्टादश वनस्पती सर्व बीजे आकारा आली सहजे, व्यापिले जेणे कैलास राजे, त्याचे उपासक आम्ही असो. ज्याचे नेत्र सूर्य जाण, रोहिणीवर जयाचे मन रमा रमण, ज्याचे अंतःकरण बुद्धी द्रुहीण जयाची. अहंकार ज्याचा रुद्र, प्राणी जयाचे पुरंदर, कृतांत दाढा तीव्र, विराट पुरुष सर्व ही जो. एवं जितुके देवता चक्र, ते शिवाचे अवयव समग्र. एकादश रुद्र, द्वादश मित्र, उभे त्या पुढे कर जोडुनी. ऐसे जयाचे गुण अपार, मी काय वर्णू मानव पामर. त्यांच्या दासाचे दास किंकर, आम्ही असो कश्यपात्मजा. ऐसे वचन ऐकोनी सतेज परम संतोषला, दंद शुकराज क्षेमालिंगन देऊनी कद्रुतनुज. नाना कौतुके दाखवितया, म्हणे देवास जे दुर्लभ वस्त,
ते तेथे आहे समस्त तू मज आवडसी बहुत रहावे स्वस्थ मज पाशी. चित्रांगद म्हणे महाराजा शिव कर्णभूषणा सतेजा जननी जनकासी वेध माझा एवढाच मी पोटी तयांच्या. 14 वर्षांची सीमंतिनी गुणनिधान लावण्य खाणी प्राण देईल ते नितंबिनी बोलता नयनी अश्रू आले. माता पितयांचे चरण खंती वाटते कधी पाहीन माझी माता मजवीन कष्टी जाण नेत्री प्राण उरला असे तरी मज घालवी नेऊन म्हणून धरिले नागेंद्राचे चरण तक्षक होऊन प्रसन्न देत अपार वस्तू ते म्हणे 12 सहस्र नागांचे बळ दिधले तुझ होईल सुफळ तैसाची झाला तत्काळ चित्रांगद वीरतो तू करशील जेव्हा स्मरण तेव्हा तुझ संकटी पावेन मनोवेग वारू आणून चिंतामणी सवे दिधला दुर्लभ रत्ने भूमंडळी देत अमूल्य तेजा गळी पर्वताकार मोठ बांधिली शिरी दिधली राक्षसांच्या देत दिव्य वस्त्रे अलंकार सवे एक दिधला फणीवर मनोवेगे यमुना तीर क्रमुनी बाहेर निघाला झाले 3 संवत्सर चहूकडे पाहे राजपुत्र तेची समयी सीमंतिनी स्नानासी सत्वर कालिंदी तीरा पातली एकाकडे एक पाहती आश्चर्य वाटे ओळख न देती दिव्य रत्नमंडित नृपती चित्रांगद दिसत असे फणी मस्तकीची मुक्ते सतेज विशेष भुजे पर्यंत डोले अवंतस गजमुक्तांच्या माळा राजस गळा शोभती जयाच्या पाचा जडल्या कटी मेखलेवरी तेणे हिरवी झाली धरित्री मृग पशु धावती एकसरी नवे तृण वाढिले मनोनिया मुक्ता फळे देखोनी तेजाळ धावतची येती मराळ देखोनी आरक्त रत्नांचे ढाळ कीर धावती भक्षावया अंगी दिव्य चंदन सुगंध देखोनी धावती मिलिंद 10 दिशा व्यापिल्या सुबुद्ध घ्राण देवता तृप्त होती विस्मित झाली सीमंतिनी भ्रम चक्री पडली विचारमनी चित्रांगद ही तटस्थ होनी क्षण क्षणा न्याहाळीत कंठभूषणे रहित मंगळसूत्र हरिद्रा कुंकुम विरहित वक्त्र अंजन विवर्जित नेत्र राजपुत्र पाहतसे न्याहाळीता तटस्थ स्वरूपासी वाटती रंभा उर्वशी दासी कुच कमंडलू यांसी उपमा नाही द्यावया तप्त चामी करवर्ण डोळस चिंताक्रांत अंगे झाले कृशक की चंद्रकळा राजस ग्रहण काळी झाकोळती मग तिये पाशी येऊन पुसे साक्षेपे वर्तमान म्हणे तू आहेस कोणाची कोण मुळापासून सर्व सांग मग आपुल्या जन्मापासून सांगितले चरित्र पूर्ण बोलता आसुवे नयन भरून या चालिले अश्रुधारा स्रवती खालत्या लाविल्या पयोधर लिंगास गळत्या दंत जियेचे बोलता नक्षत्रा ऐसे लखलखिती सीमंतिनीच्या सख्या चतुर राजपुत्रा सांगती समाचार 3 वर्षे झाली हिचा भ्रतार बुडाला येथे यमुना जळी हिची सासू श्वसूर दोन्ही शत्रूंनी घातली बंदीखानी हे शुभांगी लावण्य खाणी ऐसी गतीत येची कंठ दाटला सद्गदित चित्रांगद खाली पाहत आरक्त रेखांकित नेत्र वस्त्रे पुसित वेळोवेळा सीमंतिनी सख्यास सांगे खूण कोण कोठील पुसा वर्तमान सख्या पुसती येणे कोठून झाले खूण नाम सांगा तो म्हणे आम्ही सिद्ध पुरुष जातो चिंती लिया ठायास क्षणे स्वर्ग क्षणे पाताळास गमन आमुचे त्रिलोकी कळते भूत भविष्य वर्तमान मग सीमंतिनीस हाती धरून कानी सांगे अमृत वचन भ्रतार तुझा जिवंत असे आजी 3 दिवसा भेटवीन लटिके नव्हे कदापि जाण सदाशिवाची आण असत्य नव्हे कल्पांती सौभाग्य गंगे चातुर्य विलासिनी तुझे ऐश्वर्य चढेर येथुनी परी ही गोष्टी कोणा लागुनी दिवस त्रय प्रगटवू नको ऐसे सांगोनी परमस्नेहे येरी चोर दृष्टी मुख पाहे म्हणे वाटते चित्रांगद होय ऐसे काय घडू शके मृत्यू पावला तो येईल कैसा मग आठवी भवानी महेशा करुणा करा पुराण पुरुषा न कळे लीला अगम्य तुझी हा परपुरुष जरी असता तरी मज का हाती धरिता स्नेहोपजला माझे आचित्ता परम आप्त वाटत असे काय प्राशुनी आला अमृत की काळे गिळोनी उगळीला सत्य हे मदनांतक षडास्य तात तुझे कर्तृत्व न कळे मज जगन्निवासा हे करशील सत्य तरी 11 लक्ष पूजिन दाम्पत्य तितुक्याच वाती यथार्थ बिल्वदळे अर्पीन यावरी बोले राजपुत्र सुकुमारे
सदनासी जाई सत्वर तुझी सासू आणि श्वसूर तयांसी सांगू जातो आता. तुमचा पुत्र येतो म्हणून शुभ समाचार त्यास सांगोन. येरी करुनी हास्यवदन निज सदना प्रती गेली. सख्या बोलती आण वाहून तुझा व्रतार होय पूर्ण. ऐसा पुरुष आहे कोण जो तुझा हात धरू शके. तुझी वचने ऐकून त्याच्या नेत्री आले जीवन. सीमंतिनी म्हणे वर्तमान फोडू नका गे उग्या रहा. सीमंतिनीच्या मुखकमळी सौभाग्य कळा दिसू लागली. सुखासना रूढ सदना गेली कोठे काही न बोले. मनोवेगाच्या वारूवरी त्वरित आरूढला सीमंतिनी कांत. निज नगरा बाहेर उपवनात जाऊन या उतरला. नागे मनुष्य वेश धरुनी शत्रूस सांगे वर्तमान. 12 सहस्र नागांचे बळ घेऊन चित्रांगद आला असे. तुम्ही कैसे वाचाल सत्य तव ते समस्त झाले भयभीत. येरू म्हणे इंद्रसेन लावण्यवती यथार्थ सिंहासनी स्थापावेगी. मग नाग जाऊनी माता पितयांसी सांगे वर्तमान. तयांसी आनंद झाला पूर्ण त्रिभुवनात न समाये. तो शत्रू होवोनी शरणांगत उभयतासी सिंहासनी स्थापित. दायाद कर जोडुनी समस्त म्हणती आम्हा रक्षा सर्वस्वे. मग सर्व दळ भार सिद्ध करून भेटीस निघाला इंद्रसेन. वाद्य नादे संपूर्ण भूमंडळ डळमळी. माता पिता देखून सप्रेम धावे चित्रांगद सुजाण. धरुणी पितयाचे चरण क्षेमालिंगनी मिसळला. मग लावण्यवती धावत चित्रांगदाच्या गळा मिठी घालत. जैसा कौसल्येसी रघुनाथ 14 वर्षानंतरे भेटला. हारपले रत्न सापडले की जन्मांधासी नेत्र आले की प्राण जाता पडले मुखा माझी अमृत. करभार घेऊन अमुप धावती देशोदेशीचे भूप. पौरजनांचे भार समीप येऊन या भेटती. हनुमंते आणिला गिरिद्रोण जेवी उठविला उर्मिला रमण. आनंदमय झाले त्रिभुवन तैसेची पूर्ण पै झाले. माता पितयां समवेत चित्रांगद चालिला मिरवत. नैषधपुर समस्त शृंगारिले तेधवा. चित्रवर्म्यासी सांगावया समाचार. धावताती सेवक भार. महाद्वारी येता साचार मात फुटली चहूकडे. हे रजावनी रायास वंदित उठा जी तुमचे आले जामात. राव गजबजीला धावत नयनी लोटत आनंदाश्रू. कंठ झाला सद्गदित रोमांच अंगी उभे ठाकत. समाचार आणिला तयासी आलिंगित. धन वस्त्रे देत सीमे हुनी. अपार भरुनी रथ शर्करा नगरात वाटित. मंगळ तुरे अद्भुत वाजो लागली एकसरे. धावले अपार भूसुर राये कोश दाविले समग्र. आवडे तितुके धन न्यावे सत्वर. सुखासी पार नाही माझ्या. जय जय शिव उमानाथ म्हणोनी राव उडत नाचत. उपायने घेऊन धावत प्रजा जन नगरीचे. सीमंतिनीसी बोलावून दिव्य अलंकार लेवून. जय जयकार करून मंगळ सूत्र बांधिले. दिव्य कुंकुम नेत्री अंजन हरिद्रा सुमन हार चंदन सौभाग्य लेवविती. जाण 13 गुणी विडे देती. एक शृंगार सावरिती एक पीक पात्र पुढे करीती. नगरीच्या नारी धावती सीमंतिनीसी पहावया. माता धावली सद्गदित सीमंतिनीसी हृदय धरित. माये तुझा सौभाग्य सिंधू अर्धत असंभाव्य उचंबळला. ऐश्वर्य द्रुम गेला तुटोन पुढती विरूढला भेदित गगन. तुझी सौभाग्य गंगा भरून अक्षय चालिली उतरेना. धन्य धन्य सोमवार व्रत 11 लक्ष पूजिली दाम्पत्ये. जितवन करावयास जामात बोलावू धाडिले त्वरेने. माता पितयांसमवेत चित्रांगद नगरा येत. चित्रवर्मा नृपती त्वरित सामोरा येत तयासी. जामाताच्या कंठी धावनी श्वसुरे घातली मिठी. ब्रह्मानंदे भरली सृष्टी पुष्पवृष्टी करीती देव. नगरान माझी आणिली मिरवत पुनः विवाह केला अद्भुत. मग एकांती चित्रांगद नृपनाथ बोलावित सीमंतिनीसी. पाताळीचे अलंकार अद्भुत सीमंतिनी लागी लेववित. नवरत्न प्रभा फाकिली अमित पाहतात तटस्थ नर नारी नर. पाताळींचा सुगंध राज निगुती. आत्महस्ते लेववी सीमंतिनी प्रती. नाना वस्तू अपूर्व क्षिती श्वसुरा लागी दिधल्या. सासू श्वशुरांच्या चरणी मस्तक ठेवी सीमंतिनी. माये तुझा सौभाग्योधी
सौभाग्यो दधी उचंबळोनी भरला असो बहुकाळ. पुत्र सीमंतिनी सहित इंद्रसेन नैषध पुरा जात. अवनीचे राजे मिळवणी समस्त छत्र देत चित्रांगदा. समस्त राज्यभार समर्पून तपासी गेला इंद्रसेन तेथे करुण्या शिवार्चन शिवपदासी पावला. 8 पुत्र पितया समान सीमंतिनीसी झाले जाण. 10 सहस्र वर्ष निर्विघ्न राज्य केले नैषधपुरी. जैसा पितामह नळ राज परम पुण्य श्लोक तेजपुंज तैसाची चित्रांगद भूभुज. न्याय नीती वर्ततसे शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत सीमंतिनी चढते करीत. तिची ख्याती अद्भुत सूत सांगे शौनकादिका. हे सीमंतिनी आख्यान सुरसा ऐकता सौभाग्यवर्धन स्त्रियास अंतरला भ्रतार बहुत दिवस तो भेटेल परतोनी. विगत धवा ऐकती त्या जन्मांतरी दिव्य भ्रतार पावती. शिवचरणी धरावी प्रीती सोमवार व्रत न सोडावे. ऐसे ऐकता आख्यान अंतरला पुत्र भेटेल मागू तेन. आयुरारोग्य ऐश्वर्य पूर्ण होय ज्ञान विद्या बहु. गंडांतरे मृत्यू निरसोनी जाय गत धन प्राप्त शत्रु पराजय. श्रवणे पठणे सर्व कार्य पावे सिद्धी येण्याची. सीमंतिनी आख्यान प्रयाग पूर्ण भक्ती माघ मासी करिता. स्नान त्रिविध दोष जाती जळोन शिवपद प्राप्त शेवटी. सीमंतिनी आख्यान सुधारस प्राशन करीती. सज्जन त्रिदश निंदक असुर तामस अहंकार मध्य सेविती. अपर्णा हृदयारविंद मिलिंद श्रीधर स्वामी पूर्ण ब्रह्मानंद. अभंग अक्षय अभेद न चळे न ढळे कदाही. श्री शिवलीला मृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड षष्ठाध्याय गोढा. श्री सांब सदाशिव अर्पणमस्तु. ओम नमः शिवाय. श्री गणेशाय नमः. जय जय किशोर चंद्रशेखरा. ऊर्ध्वी धरेंद्र नंदिनी वरा. भुजंग भूषणा सप्त कर नेत्रा. लीला विचित्रा तुझिया. ओम नमः शिवाय. यदक्षर पद भ्रष्टं मात्राहीनं च यद् भवेत् तत् सर्वं क्षम्यतां देव. प्रसीद परमेश्वर. विसर्ग बिंदु मात्राणि पद पादाक्षराणि च न्यूनानि चातिरिक्तानि क्षमस्व परमेश्वर. ओम लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा. विषे कंठकाळा त्रिनेत्री ज्वाळा. लावण्य सुंदर मस्तकी भाळा. तेथून या जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा. अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा. विभूतीचे उधळण शीतकंठ निळा. ऐसा शंकर शोभे ओमा वेल्हाळा. जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव देवी दैती सागर मंथन पै केले. त्या माझी अवचित हळहळ दे उठले. तेत्वा असुरपणे प्राशन केले. नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव व्याघ्रांबर फणीवरधर सुंदर मदनारी. पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी. शतकोटीचे वीज वाचे उच्चारी. रघुकुल तिलक राम दासा अंतरी. जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव. ओम श्री उमा महेश्वर देवताभ्यो नमो नमः. ओम नमः शिवाय.